नमस्कार, मी मनीषाच किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण अशी डिश बनवणार आहे की ती छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट डिश असते। तर ही सगळ्यांची फेवरेट डिश म्हणजेच गुलाबजामुन। गुलाबजामुन म्हणलं की ऑलमोस्ट सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं। तर आज आपण बनवणार आहोत गुलाबजामुन। गुलाबजामुन बनवताना बऱ्याच जणींची कंप्लेंट असते की गुलाबजामुन मऊ झाले नाहीत, पाकात टाकले की फुटतात, आतून कठीण राहतात। तर या सगळ्या चुका टाळायच्या असतील आणि परफेक्ट हलवाईसारखे सॉफ्ट गुलाबजामुन बनवायचे असतील तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा। गुलाबजाम बनवण्यासाठी मी चितळे फूड्स कंपनीचे इन्स्टंट गुलाबजामुन मिक्स रेडीमेड पॅकेट घेतलेले आहे। खूप छान आणि स्वादिष्ट हे गुलाबजामुन होतात। जर तुम्ही फर्स्ट टाइम गुलाबजाम बनवत असाल तर हे रेडीमेड पॅकेट वापरून बघा, खूप छान आणि झटपट होतात। याच्या पाठीमागे गुलाबजाम कसे बनवायचे आणि त्यासाठी लागणारा पाक कसा बनवायचा याची प्रोसेस दिलेली आहे। चला तर मग आपण आपल्या रेसिपीकडे वळूयात। मी 200 ग्राम पीठ घेतलेला आहे। यामध्ये दुसरे कोणतेही साहित्य घालायची गरज नाहीये। पीठ मिक्स करून घेऊयात। यात आता आपण हळूहळू दूध घालून पीठ मिक्स करून घेऊया। दुधाऐवजी तुम्ही पाणी वापरू शकता। दूध घालताना हळूहळू घालायचं, एकदम घालायचं नाही। आपला गोळा तयार झालेला आहे। आता आपण हे 5 ते 10 मिनिट झाकून ठेवूयात। तोपर्यंत आपण पाक कसा बनवायचा ते बघूयात। पाक बनवण्यासाठी 3 कप पाणी घेतलेलं आहे। त्यात 3 कप साखर घालून घेऊयात। 3 कप साखर म्हणजे मी 400 ग्रॅम साखर घेतलेली आहे। 400 ग्रॅम साखर घालून एक मोठी उकळी येऊ द्यायची। त्यानंतर मीडियम फ्लेम वरती 5 ते 7 मिनिट ठेवायचं। पाक बनवताना त्याला थोड्या वेळांनी असं हलवत राहायचं, म्हणजे साखर एका ठिकाणी साठून राहणार नाही। सात मिनिट झालेले आहेत। आता आपण पाक चेक करूयात। पाक जास्त दाटसर बनवायचा नाही। पाकाची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे। पाक बनवताना जास्त दाटसर बनवायचा नाही। तेल गरम होते तोपर्यंत आपण गुलाबजामुन बनवून घेऊयात। अशा पद्धतीने मी सर्व गुलाबजामुन बनवून घेतलेले आहेत। 200 ग्रॅम पिठामध्ये 30 ते 40 मीडियम आकाराचे गुलाबजामुन होतात। तेल गरम झालेलं आहे। आता आपण गुलाबजामुन तळून घेऊयात।
गुलाबजामुन तळताना गॅस लो टू मीडियम फ्लेम वरती ठेवायचा। हाय फ्लेम वरती गुलाबजामुन तळायचे नाहीत, कारण जर आपण हाय फ्लेम केली तर गुलाबजामुन वरून ब्राऊन कलर होतो आणि आतून तशीच कच्ची राहतात। गुलाबजामुन तळताना थोड्या वेळाने याला हलवून घ्यायचं, नाहीतर ते एका बाजूने तळले जातात आणि दुसऱ्या बाजूने तसेच राहतात। तुम्ही पाहू शकता गुलाबजामुन सगळ्या बाजूने ब्राऊन झालेले आहेत, म्हणजे छान तळलेले आहेत। आता आपण हे काढून घेऊयात। अशा प्रकारे मी सर्व गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत। आता आपण हे पाकात मुरायला ठेवूयात। स्वादासाठी मी वेलची वापरत आहे, तुम्ही केसर वापरू शकता। वेलची मिक्स करून घेऊयात। आता आपण हे रात्रभर मुरायला ठेवूयात। तुम्ही 4 ते 5 तास सुद्धा मुरायला ठेवू शकता। 4 ते 5 तासात चांगले मुरले जातात हे। तुम्ही बघू शकता आपले गुलाबजामुन छान पाकामध्ये मुरलेले आहेत। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मला कमेंट करून नक्की कळवा तुमचे गुलाबजामुन कसे झाले आहेत।